मुलगी सोडून गेल्यावर ते विरात एकदम माणूस दुःखी असतो. त्याच्यावरती लिहिलं होतं की शेवटी जाते म्हणून ती निघून गेली. शेवटी जाते म्हणून ती निघून गेली, जाताना आसवांनी माझ्या भिजून गेली. शेवटी जाते म्हणून ती निघून गेली, जाताना आसवांनी माझ्या भिजून गेली. शेवटची असेल भेट माहीतही नव्हते, शेवटची असेल भेट माहीतही नव्हते, हळव्या मनाला माझ्या चिरून गेली. आणि प्रश्न मनात लाटांसारखे उसळत होते, प्रश्न मनात लाटांसारखे उसळत होते, उत्तर न देता शांतपणे उठून गेली. आणि असा काय घडला होता हातून गुन्हा, असा काय घडला होता हातून गुन्हा, जे ती अशी भावनांशी खेळून गेली, जे ती अशी माझ्या भावनांशी खेळून गेली. आणि सोबत राहायचे नव्हते तर स्पष्ट सांगायचे होते, सोबत राहायचे नव्हते तर स्पष्ट सांगायचे होते. पाठांतर करून आल्यासारखे का बोलून गेले, पाठांतर करून आल्यासारखे का बोलून गेले.